नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ आता काव्यावर खूप रागवलेला असतो, तर काव्य त्याची माफी मागत असते आणि म्हणते की अहो खरंच सिच्युएशन अशी नव्हती की तुम्हाला सगळं सत्य सांगायचं. तर पार्थ म्हणते की तुमच्याकडून कसल्याच अपेक्षा करायच्या नाहीत का? तुम्ही मला मित्र मानताना मग तुम्ही तुमच्या आयुष्यातली एवढी मोठी चूक का लपवली? सध्या तुम्हा लोकांच्या आयुष्यात माझं काही स्थानच नाहीये. जीवाला मी स्वतः विचारले, त्यांनी मला सांगितलं नाही. तुम्हालाही सगळं सत्य माहित होतं, पण तुम्ही ते लपवून ठेवलं. जर का तुम्हा सगळ्यांना अशी लपाछपी करायची असेल ना, तर आमचा काहीच उपयोग नाहीये इथे. तर काव्या पार्थला म्हणत असते की हे बघा देशमुख, तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका. मी तुम्हा सगळ्यांना सत्य सांगणारच होते की त्या अगोदरच हे सगळं सत्य बाहेर आलं. तर पार्थ म्हणतो की हो मग तुम्ही कुणाची वाट पाहत होतात? हे सगळं समोर येण्याची ज्यावेळेस तुम्हाला कळलं की आनंद निवास ऑप्शनला जाणार आहे, तेव्हाच जर मला सांगितलं असतं ना, तर हे सगळं घडलंच नसतं. तर इकडे आता जीवाच्या प्रकरणामुळे काव्य आणि पार्थ असे मध्ये चांगलाच दुरावा निर्माण झाला. चांगलंच तुफान भांडण या दोघांमध्ये चाललंय. तर बघूया पुढच्या भागात काय होतं.